नमस्कार, ज्योतिष यमी फूड चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी। त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊ। अंडा बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी 10 ते 11 अंडी बॉईल करून घेतलेली आहे। 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेली आहे। 4 मोठे कांदे बारीक चिरलेली। इथे मी सर्व मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये मी लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, बिर्याणी मसाला, गरम मसाला, पावभाजी मसाला, हळद पावडर आणि मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, चाट मसाला, शहाजिरे आणि कोथिंबीर। सुरुवातीला आपण आता बिर्याणी राईस बनवून घेऊया। त्यासाठी आपल्याला काय लागतं हे आपण बघून घेऊया। बिर्याणी राईस बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे। तो तांदूळ आता आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवूया। 25 मिनिटांसाठी हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे। 25 मिनिटं झालेली आहे। हा तांदूळ छान भिजलेला आहे। आता आपल्याला हा तांदूळ मोकळा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी मीठ घेतलेले आहे, तेल आणि इथे मी काही खडे मसाले घेतलेत। त्यामध्ये मी तमालपत्र, मसाला विलायची, हिरवी विलायची, लवंग, काळी मिरं आणि दालचिनीचा तुकडा। इथे गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे। पाणी उकळले की आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया। पाण्याला आता उकळी आलेली आहे। यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया, खडे मसाले आणि तेल। आता यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ टाकून घेऊया। तांदूळ आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे। जास्त शिजवला की त्याचे तुकडे पडतात। तांदूळ हा आपला 80% शिजून झालेला आहे। छान असं मस्त परफेक्ट शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण तो चाळणीमध्ये काढून घेऊया। सर्व तांदूळ मी ते चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे। हा आपला बिर्याणी राईस तयार झालेला आहे। आता आपण अंडा बिर्याणीचा मसाला तयार करून घेऊया। सुरुवातीला आपण हे अंडे कट करून घेऊया। आपल्याला अंड्याचा पिवळा भाग साईडला काढून ठेवायचा आहे। अंड्याचे आपण मधून असे 2 तुकडेही करून घेऊ शकतो। उकडलेली अंडी कट करून घेतलेली आहे। त्याचा पिवळा भाग साईडला काढून घेतलेला आहे। आता आपल्याला हा पिवळा भाग स्मॅश करून घ्यायचा आहे। हे आता आपण छान स्मॅश करून घेतलेला आहे। आता आपण अंडा बिर्याणीचा मसाला तयार करून घेऊया। गॅसवरती इथे मी कढाई ठेवलेली आहे। आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आता गरम झालेलं आहे। यामध्ये आपण शहाजिरे टाकून घेऊया। आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया। कांदा हा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे। कांद्याला आता हलकासा गोल्डन कलर आलेला आहे। आता यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया। कांदा आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे।
2 ते 3 मिनिटं झालेली आहे. कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. यावरती आपल्याला झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झालेली आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करून घेऊया. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले आता आपण छान परतून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपण अंड्याचा पिवळा भाग क्रश केलेला त्यामध्ये टाकून घेऊया. मसाल्यामध्ये अंड्याचा पिवळा भाग छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अंडा बिर्याणीचा मसाला छान परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये उकडलेली अंडी टाकून घेऊया. आता आपण यामध्ये उकडलेला राईस टाकून घेऊया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकल्यानंतर आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली ही अंडा बिर्याणी तयार झाली आहे.